नमस्कार मंडळी, मी प्रमोद पाटील आणि माझी बायको प्राची तुम्हा सर्वांचे कोल्हापुरी किचन्समध्ये अगदी मनापासून हार्दिक स्वागत करीत आहोत. तर मित्रांनो, आजची आपली जी रेसिपी आहे ती आहे बिर्याणी मसाला. तर मित्रांनो, हा जो बिर्याणी मसाला आहे, जेव्हा आपण 2 किलोची बिर्याणी बनवतो टोप भरून, तर त्यामध्ये आपण जितका बिर्याणी मसाला वापरतो त्या वजनाचा आपण बिर्याणी मसाला आज तयार करणार आहोत. आणि त्याचं जे योग्य प्रमाण आहे ते मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिहून देईन. आणि आजची जी रेसिपी आहे ती प्राची बनवणार आहे. तर मित्रांनो, वेळ न दवडता आपण लगेचच या रेसिपीसाठी लागणारं जे साहित्य आहे ते पाहून घेऊयात. तर मित्रांनो, हा जो बिर्याणी मसाला आहे, हा बिर्याणी मसाला बनवण्यासाठी आपण जे कोणते खडे मसाले वापरणार आहोत त्याचं जे योग्य प्रमाण आहे ते आम्ही ह्या चमच्याच्या मापाप्रमाणे सांगणार आहोत. आणि ह्या सर्वांचं जे योग्य वजन आहे ते आम्ही ग्रॅममध्ये तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिहून दिलेलं आहे. 1 चमचा जिरं, 1 चमचा लवंग, 1 चमचा काळी मिरी, 1 चमचा कसुरी मेथी, 7 ते 8 हिरवी वेलची, 5 नग मसाला वेलची, 1 चमचा बडीशेप, 2 चमचे धने, पाव चमचा ओवा, 1 चमचा शाही जिरं, 5 ते 6 तेजपत्त्याची पानं, पाव तुकडा जायफळ आणि पाव आपण जावित्रीचं फूल घेणार आहोत. 4 ते 5 लाल मिरच्या, 5 ग्रॅम दालचिनी, 1 चमचा दगडी फूल, 5 नग स्टार फूल घ्यायचं आहे. आणि मित्रांनो, बिर्याणी मसाल्यामध्ये महत्त्वाचा जो एक घटक असतो तो म्हणजे अनारदाणा. तर मित्रांनो, इथे आपण साधारण 3 चमचे अनारदाणा वापरणार आहोत. आणि मित्रांनो, या खडे मसाल्यांव्यतिरिक्त आणखीन एक खडा मसाला असतो ज्याला आपण मराठी मोगू असं म्हणतो. तर तो एक बिर्याणीमध्ये आपण वापरू शकतो. जर तुमच्याकडे अवेलेबल असेल तुम्ही तो नक्कीच वापरा. आमच्याकडे अवेलेबल नाही आहे तर त्यामुळे आम्ही तो वापरत नाही आहोत. आणि मित्रांनो, सर्व खडे मसाल्यांचं जे योग्य मोजमाप आहे जे मी तुम्हाला ग्रॅममध्ये लिहून दिलं आहे ते तुम्ही डिस्क्रिप्शनमध्ये जाऊन चेक करू शकता. तर चला मग आपण आता वळूयात आपल्या पुढच्या कृतीकडे. सर्वप्रथम मी गॅस चालू करून घेतलाय. आता हा पॅन गरम झाला की याच्यामध्ये आपण हे सर्व खडे मसाले कोरडे भाजून घ्यायचे आहेत. त्याच्यामध्ये तेलाचा वापर नाही करायचा आहे कारण हा जास्त वेळ टिकावा म्हणून आपण तेलाचा वापर नाही करणार आहोत. अच्छा, तर मित्रांनो, आपण जो बिर्याणी मसाला वापरतो ना तो आपल्या रेग्युलर वापरामध्ये नसतो. तर तो जास्तीत जास्त महिने टिकावा यासाठी हे सगळे खडे मसाले जे आहेत ते आता प्राची ड्राय रोस्ट करून घेणार आहे. आता आपण मसाला वेलची टाकून घेऊयात. आता चक्री फूल टाकून घेऊयात. आता दालचिनी टाकूयात. 7-8 हिरव्या वेलच्या, 1 चमचा काळी मिरी, 1 चमचा लवंग, 1 चमचा दगडी फूल. आता आपण धने टाकून घेऊयात. धण्यांचा वापर आपण जास्त करणार आहोत. ओके. 1 चमचा शाही जिरं. हे सर्व भाजताना आपण गॅसची फ्लेम एकदम लो ठेवायची आहे. ओके. हे काय? 1 चमचा जिरं, 1 चमचा बडीशेप, 3 चमचे अनारदाणा, थोडासा तेजपत्ता, ओके, 1 तुकडा लाल फूल, थोडासा लाल मिरच्या आणि पाव तुकडा जायफळ टाकायचं आपल्याला. अच्छा, आता हे किसून घेतेस का तू? हो. तर मित्रांनो, हे सर्व जे काही खडे मसाले आहेत ना ते आपल्याला जास्त वेळ भाजायचे नसतात. अगदी 2 मिनटं किंवा त्यापेक्षा कमीच ड्राय रोस्ट करून घ्यायचे आहेत. आणि तेही आपल्याला बिना तेलामध्येच करायचे आहेत जेणेकरून आपला जो बिर्याणी मसाला आहे तो जास्तीत जास्त महिने टिकावा. आता आपण गॅस बंद करून घेऊयात.
आता हे मसाले आपण थंड करून घेऊयात आणि नंतर त्याची मिक्सरमध्ये पूड करून घेऊयात. तर मित्रांनो, हे सर्व जे काही खडे मसाले आहेत ना ते आपण आता भाजून घेतलेले आहेत. तर आता हे सगळे खडे मसाले आपण या मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेऊयात. तर मित्रांनो, आता हे आपण बिर्याणी मसाला जो आहे तो मस्तपैकी आपण आता या मिक्सरच्या भांड्यामध्ये दळून घेतलेला आहे आणि झाकण उघडल्या मस्त एक सुगंध आला आहे मित्रांनो बिर्याणीच्या मसाल्यासारखा. आणि छान तो मस्त बारीक देखील दळला गेलेला आहे. झालं ना प्राची? अजून काय बाकी आहे का आता? नाही झालाय बारीक. ओके. तर मित्रांनो, आता हा जो मसाला आहे तो आपण एका भांड्यामध्ये काढून घेऊयात. तर मित्रांनो, आता आपण जो दळून घेतलेला बिर्याणी मसाला आहे तो या छोट्याशा बाउलमध्ये आपण काढून घेणार आहोत. तर आता सर्वप्रथम आपण ना या बाउलचं जे वजन आहे ते वजन करून घेतलेलं आहे. तर बाउलचं वजन मित्रांनो 117 ग्रॅम आहे. तर आता सर्वात पहिले या वजन काट्यावरती आपण टेअर करून घेऊयात, म्हणजे बाउलचं वजन होईल. तर आता प्राची, यामध्ये तू मसाला काढ बरं. तर मित्रांनो, हा संपूर्ण जो बिर्याणीचा मसाला आहे ना तो, जसं मी तुम्हाला सुरुवातीला सांगितलं की 2 किलो वजनाच्या बिर्याणीसाठी आपण जितका मसाला वापरणार आहोत तितक्या बिर्याणीला पुरेल इतका आपण हा बिर्याणीचा मसाला बनवून घेतलेला आहे. यावर ठेव बरं आता. नव्वद 91. तर मित्रांनो, आपला हा जो संपूर्ण बिर्याणी मसाला आहे ना तो 91 ग्रॅमचा झालेला आहे. बाउलचं आपण वजन ऑलरेडी करून घेतलं होतं. आणि मित्रांनो, 2 किलोच्या बिर्याणीसाठी साधारण इतका मसाला तर आपल्याला लागतोच नाही, पुरेसाच असतो. आणि मित्रांनो, आपण पाहू शकता आपल्या बिर्याणी मसाल्याला किती छान असा कलर देखील आलेला आहे. थोडंसं आपण त्याला ना जाडसरच ठेवल्यामुळे छान त्याची टेस्ट देखील येणार आहे. आणि आमची जेव्हा पण मित्रांनो केव्हा बिर्याणीची ऑर्डर असते ना तेव्हा आम्ही हा बिर्याणी मसाला तो घरीच बनवतो, बाहेरून नाही आणत विकत. तर मित्रांनो, आजची तुम्हाला ही बिर्याणी मसाल्याची रेसिपी कशी वाटली हे तुम्ही मला कमेंट करून नक्की सांगा. आणि मित्रांनो, सध्या आपल्या उन्हाळी रेसिपीजमधले मसाल्यांचे रेसिपीज या आपल्या चॅनलवरती नेहमीच अपलोड होत आहेत. तर मित्रांनो, त्या पाहण्यासाठी तुम्ही आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन देखील दाबा, जेणेकरून काय होतं आम्ही जेव्हा पण पुढच्या व्हिडिओ जेव्हा अपलोड करू त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळून जाईल. चला तर मग मित्रांनो, तात्पुरती तुमची रजा घेतो. पुन्हा भेटूया अशीच एखादी नवीन रेसिपी घेऊन तुमच्या आवडत्या कोल्हापुरी किचन्समध्ये. भरपूर खा, हेल्दी रहा. धन्यवाद.